हाय, आज मी मुंबईच्या आर्या ठिकाणी आलेलो आहे आणि फार निसर्गरम्य परिसर आहे. जवळजवळ 3000 एकर क्षेत्रफळात पसरलेले घनदाट जंगल आणि हे मुंबईचं जणू फुफ्फुस आहे. मुंबईमध्ये पसरलेल्या प्रदूषणाला रोखण्यासाठी याची फार मदत होते. इथे आल्यानंतर गरमागरम चहा घेत असताना काही सुचले जे वाचलं होतं आणि ते तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. ये चाय बड़ी मतवाली है, गर्मा गर्म पिलो बड़े मसाले वाली है. इसमें डाली है प्रेम प्यार की शक्कर, जिसे पीकर तुम दे सकते हो इस दुनिया से टक्कर. गर्मा गर्म पी लो चाय बड़ी मसाले वाली. चला तर मग घेऊया गरमागरम चहा.